कणकवलीत भर शहरातल्या एका गोदामात मोठा मटक्याचा अड्डा राजरोसपणे सुरू असल्याची टीप पालकमंत्री नितेश राणेंना मिळते। त्याच टीपच्या आधारे क्षणाचाही विलंब न लावता राणे थेट त्या अड्ड्यावर पोहोचतात। हे गोदाम होतं महादेव घेवार यांचं। राणे थेट त्या गोडाऊनच्या माळ्यावर चढले। मटक्याच्या चिठ्ठ्या, पैशांचे गठ्ठे हे समोरचं दृश्य धक्कादायक होतं। भर शहरात पोलिसांच्या नाकावर टिचून एक मटक्याचा अड्डा चालवला जात होता। हे पाहून मंत्री नितेश राणेंचा संताप अनावर झाला। त्यांनी तो अड्डा चालवणाऱ्या मालकाला फैलावर घेतलं। सगळं अगदी फिल्मी स्टाईलनं होतं तसं। कोणी उठायला नाही कोणी बसून राहा। काय रे कोणाला लावतोय? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल। मस्ती चालली आहे? माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? काय करताय लोक? काय करताय ते लोक? काय दाखव मला। काय लिहितो तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना। काय चाललंय सांग तरी। जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ऐकाने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? सिंधुदुर्गात सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात सक्त कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी कित्येकदा पोलिसांना दिल्या होत्या, मात्र कारवाईला गती नव्हती। त्यामुळे इथंही नितेश राणेंचा राग अनावर झाला। त्यांनी थेट पोलीस अधिकाऱ्यांनाही झापलं। काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे। आल्याला बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला। हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला। कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काही केलेलं नाही आहे। देत आहे मी जिथे बोलायचं ना सीएम साहेबांना सगळं हे सांगणार। आता मी बोललेलो, मी पालकमंत्री असताना हलक्यात घेऊ नका। मला नाही मागे पुढे कोणाची काय। नितेश राणेंनी पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतल्यानंतर जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात आक्रमक भूमिका घेतली। वारंवार या विरोधात ते पत्रकार परिषदांमार्फत आक्रमकपणे बोलत होते। तशा सूचना त्यांनी पोलीस प्रशासनालाही दिल्या होत्या। याच विषयावरून डीपीडीसी मध्ये सुद्धा वादळ उठलं होतं। असे प्रकार चालू असताना शांत बसतील ते मंत्री नितेश राणे कसले? प्रशासनाकडून रिझल्ट दिसत नसताना ते आज थेट फील्डवर उतरले। त्यांनी मटका किंगला उघडं पाडलं, तेही पुराव्यासकट। नितेश राणेंच्या या कृतीचं जिल्ह्यात कौतुक होत आहे, पण प्रश्न उरतो तो पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेचा। कणकवली सारख्या राजकीय दृष्ट्या संवेदनशील शहरात दिवसाढवळ्या मटक्याचा अड्डा चालवला जातो आणि याचा पोलिसांना थांगपत्ताच नसावा, हे आश्चर्यकारक म्हणावं लागेल। आता कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराच्या ह्याच्यामध्ये बसलो इथे। घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे। इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठेचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे। कॅश ठेवली आहे मोठी इथे। हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली। मी स्वतः येऊन बसलो इथे। आता बोलवलंय तुमच्या पीआयला। मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा, पण होत नाहीये। मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोहोचू शकतो, तुम्ही लोकांच्या नाकाखाली चालू आहे। सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी। टेबल बघा केवढे मोठे लागले तिथे। हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता। मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो। तुम्ही लोक कुठे गेलात? मग मटका अड्ड्यासह बेकायदा धंद्यांचे असे असंख्य अड्डे जिल्ह्यात कार्यरत असतील। अशा सगळ्या अड्ड्यांवर पालकमंत्री पोहोचणे शक्य नाही। यासाठी पोलीस प्रशासनाला वेगळ्या मानसिकतेत काम करावं लागेल। नितेश राणेंसारखे पालकमंत्री असताना राजकीय दबावाचाही प्रश्न नाही। मग घोडं नेमकं अडतं कुठे हे तपासावं लागेल। बेकायदा धंद्यांमुळे जिल्ह्यातील तरुण पिढी बर्बाद होत असताना या विरोधात पालकमंत्री नितेश राणेंसारखा आक्रमकपणे आणि तेवढ्याच तळमळीनं यंत्रणांनी काम करणं ही जिल्ह्याची गरज बनली आहे।
आणि जनतेनंही अशा कामाला साथ देणं तेवढंच गरजेचं आहे। अन्यथा बीड सारख्या घटना इथं घडायला लागल्या तर पश्चाताप करण्याशिवाय आपल्या हातात काहीच उरणार नाही। मात्र पालकमंत्री म्हणून नितेश राणेंनी घेतलेली ही भूमिका आणि केलेली कारवाई याबाबत सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा।